अतूट प्रेम. चॅप्टर 9. मिहीरची तीव्र नजर सायलीवर खेळली. ती तिला आधी पडलेल्या भयानक स्वप्नाची आठवण करून देत होती. त्या स्वप्नात मिहीरनं तिला गरोदर असल्याचं कळताच बाळाचा गर्भपात करण्यास सांगितलं होतं. तिचं हृदय वेगानं धरधरू लागलं. ती अडखळत म्हणाली, मला माहीत नाही, कदाचित मी काहीतरी खाल्लं असेल, थोडा आराम केला की बरी होईन. मिहीरच्या कपाळावर आठ्या खोल झाल्या. त्यानं तिच्यावर विश्वास ठेवला की नाही हे सांगणं कठीण होतं. सायली इतकी घाबरली होती की तिनं आपले ओठ चावले आणि पुटपुटली, तू मला दुखावतोयस. त्यानं पकड थोडी सैल केली आणि सायलीचा मऊ तळहात उघडला. त्यावर एकमेकात गुंतलेल्या अनेक जखमा दिसल्या. त्या पाहण्यासारख्या नव्हत्या. त्याच्या भुवया उंचावल्या. तू रुग्णालयात गेली नाहीस? सायलीला या जखमांची कल्पनाही नव्हती. ती पडली तेव्हा जमिनीवर तिचा तळहात खरडला असावा. त्या प्रसंगाचा विचार करताच तिची उदासीनता परतली. तिच्या चेहऱ्यावरील बदल मिहीरच्या नजरेतून सुटला नाही. तिचा चेहरा फिका पडताच त्यानं तिला उचललं आणि सोफ्यावर नेलं. मग तो प्रथमोपचार किट घेऊन आला. तो एका गुडघ्यावर बसला आणि तिच्या जखमेला हळुवारपणे साफ करू लागला. तू का माझं ढकलणं चुकवले नाहीस? मिहीर हा प्रश्न ऐकून सायली अवाक झाली. चुकीचा वागणारा माणूस इतक्या आत्मविश्वासाने बोलतो हे तिने पहिल्यांदाच पाहिलं. त्याने तिला बाजूला ढकललं तरी तो विचारत होता की तिने का ते चुकवले नाही. काय धाडस आहे या माणसाचं. मिहीरने निर्जंतुकीकरण केलेल्या कापसाने जखमा हलकेच पुसल्या. सायलीच्या जखमांकडे पाहताना तो इतका सौम्य दिसत होता. त्याचं हे साधं कृत्य तिला त्याच्या सौम्यपणाच्या प्रेमात पाडण्यासाठी पुरेसं होतं. जळजळणारी संवेदना सायलीला असह्य झाली आणि तिचे डोळे पाणावले. तिने खालचा ओठ चावला, वेदना सहन करण्यासाठी. जरी तितकं दुःखत नसलं तरी तिला खूप रडायचं होतं. तिने डोकं थोडं वर केलं आणि तीव्र श्वास घेतले, अश्रूंना रोखण्यासाठी. तिला खरंच मिहीरला विचारायचं होतं की तो तिच्यावर प्रेम करतो का, पण ती हे विचारण्याचं धाडस करू शकली नाही. कारण तिला भीती वाटत होती की उत्तर नकारार्थी असेल. म्हणतात ना, सत्य कटू असतं. मिहीरने डोकं वर केलं तेव्हा त्याला सायलीच्या खालच्या ओठातून रक्त येतंय. सायलीचे कान लाजेने लाल झाले. ती अश्रू लपवण्याचा प्रयत्न करत तक्रार करू लागली, पण खरंच दुखतंय मला. मिहीर तिची हनुवटी पकडत असल्याने तिचा आवाज दबला. हळूहळू तिचं नाक लाल झालं आणि एक अश्रू तिच्या गालावरून खाली सरकला. जणू पहाटेच्या वेळी गुलाबावरून घसरलेलं दव, इतकं सुंदर पण नाजूक. हे पाहून मिहीरचं हृदय धडधडलं. पुढच्याच क्षणी त्याने तिच्या हनुवटीवरची पकड घट्ट केली आणि तिला जोरात किस केलं. त्याच्या या अचानक हालचालीने सायलीची नजर अंधारली. त्याच्या ओठांचा तिच्या ओठांवरचा स्पर्श अनपेक्षित होता. तिचे ओठ क्षणभर सुन्न झाले. जेव्हा त्याने तिला आणखी तीव्रतेने किस करायला सुरुवात केली तेव्हा ते आधीपेक्षा जास्त दुखले. सायलीचं हृदय वेगाने धडधडत होतं. तिने घाईघाईने त्याच्या छातीवर हात ठेवले आणि जोरात ढकललं. ती अजूनही त्याच्यावर रागावली होती. आता तो तिला का किस करत होता? हे प्रेम होतं की वासना? या क्षणी सायलीच्या मनात प्रश्नांचा पूर आला. तिचं डोकं पूर्ण गोंधळून गेलं होतं. तिच्या अंतर्मनातील यातना न जाणता मिहीर तिला उत्कटतेने किस करत राहिला. तो नेहमीच इतका प्रबळ होता. त्याने तिचे हात पकडले आणि तिला सोफ्यावर दाबले. त्याने तिच्या ओठांवर चावायला सुरुवात केली. प्रत्येक हालचाल प्रबळ होती. सायलीचा संकल्प हळूहळू तोडत होती. सायली आता स्पष्ट विचार करू शकत नव्हती. सायलीला त्याच्यासोबत सहकार्य करण्याशिवाय पर्याय नव्हता. ती विचारही करत नव्हती. मिहीरला तिला उत्तेजित करायची कला अवगत होती. त्याची बोटं तिच्या हनुवटीवर राहिली. तो तिचे ओठ हलकेच चोखत होता. तिच्या प्रतिकाराच्या भिंती एकामागून एक कोसळत गेल्या. जेव्हा तिने त्याच्या गळ्याभोवती हात गुंफले तेव्हा एक फोन वाजला. मिहीरचा फोन टेबलावर सतत कंप पावत होता. त्याने त्याकडे नजर टाकली नाही. त्याऐवजी त्याने तिचा चेहरा हातात घेतला आणि अधिक उत्कटतेने तिला किस केलं. सायली आता त्याच्या तोंडावर कणत होती.
तिचे डोळे वासनांनी भरले होते. पण जेव्हा तिने कॉलर आयडी पाहिला, ती गोठली आणि तिच्या इंद्रियांनी परत काम सुरू केलं. तिने मिहीरला जोरात ढकललं, पण तो थांबला नाही. जेव्हा त्याला जाणवलं की ती आता त्याला परत किस करत नाही, तेव्हा तो थांबला, पण तरीही तिला धरून ठेवलं. फोन सतत कंप पावत होता. सायलीने चेहरा दुसरीकडे वळवला. काही क्षणांच्या शांततेनंतर मिहीर उठला आणि बाल्कनीत कॉल घ्यायला गेला. बाल्कनीचा दरवाजा अर्धवट उघडा होता. सायलीला दुसऱ्या टोकावरून एका स्त्रीचा हलका हुंदका ऐकू आला. मिहीरने खालच्या गोड आवाजात काही शब्द बोलला. त्या बोलण्याचा अर्थ तिला समजला नाही, पण त्याच्या स्वरावरून तिला कळलं की मिहीर त्या स्त्रीला शांत करत होता. सायलीने नजर मागे घेतली आणि तिच्या तळहातावरच्या ताज्या साफ केलेल्या जखमांकडे पाहिलं. तिच्या हातातली वेदना तिच्या हृदयातल्या वेदनेच्या तुलनेत काहीच नव्हती. आधी कधीच नव्हतं इतकं सायलीचं हृदय आता तुटलं होतं. मिहीर परत आला. तो वाकला आणि त्याने टेबलावरून गाडीची चावी उचलली. त्याने शर्टची बटणं लावली. त्याचा चेहरा आता थंड आणि निर्विकार दिसत होता. त्याने सायलीकडे पाहिलं आणि ओठ उघडले, पण दुसऱ्या विचाराने ते क्षणात मिटले. शेवटी तो म्हणाला, जेवण टेबलावर आहे, खा आणि लवकर झोप. त्याचे ओठ थंड पण किसिंगमुळे लालसर झाले होते. जाऊ नकोस मिहीर. मिहीर मागे वळताच सायली उठली आणि त्याला मागून मिठी मारत म्हणाली. तिचा आवाज थरथरत होता. तिला त्याच्या डोळ्यांत पाहण्याची हिंमत नव्हती, कारण तिला भीती वाटत होती की ती आपल्या भावना व्यक्त करू शकणार नाही. तिला सांगायचं होतं की लावण्याच्या प्रत्येक कॉलवर धावण्याऐवजी तिच्यासोबत त्याने राहावं, पण ते शब्द तिच्या घशात अडकले. तिला माहीत होतं की ती स्वतःला खूप कमी दर्जाची बनवत आहे त्याच्यासमोर. तरीही ती आपल्या बाळासाठी हा प्रयत्न करायला तयार होती. ती लाटांनी वाहून जाण्याआधी पाण्यावर तरंगण्याचा प्रयत्न करत होती. सायलीने स्वतःला हे वचन दिलं की फक्त यावेळी त्याला थांबायला सांगायचं. त्यांच्यात असलेली शांतता खूप गुदमरवणारी होती. घड्याळ टिक टिक करत होतं. दोघेही त्या स्थितीतच राहिले. अचानक मिहीरचा फोन पुन्हा कंप वाजला. तो चिडवणारा आवाज सतत वाजत राहिला. सोड सायली. मिहीरने शेवटी शांतता मोडली. तिच्याकडे न पाहता त्याने तिची पकड हळूहळू सोडवली. सायलीचं हृदय पुन्हा तुटलं. लावण्या ठीक नाहीये. मला तिची काळजी घ्यायला जावं लागेल. असं म्हणत मिहीर दाराबाहेर गेला. दार बंद होईपर्यंत सायलीला समजलं नाही की ती आता रडत होती. तिचा चेहरा अश्रूंनी भिजला होता. तिने कितीही श्वास घेतले आणि डोळे पुसले तरी अश्रू थांबत नव्हते. ती रडली आणि मग वेड्यासारखी हसू लागली. जणू देवाने तिला त्रास देण्याचं ठरवलंच होतं. लहानपणी लोक तिला अनाथ म्हणून नेहमी चिडवायचे आणि त्रास द्यायचे. तिच्या समवयस्कांनी कोणतंही वाईट कृत्य केलं नाही असं काही नव्हतं. पावसाळ्यात तिचा रेनकोट फेकून देणं असो की उन्हाळ्यात तिचे बूट लपवून तिला अनवाणी चालायला लावणं, सगळं सांगा, तिने ते भोगलं होतं. या सगळ्या त्रासानंतरही सायलीला आशा होती की गोष्टी सुधारतील. तिला स्वतःचं कुटुंब सुरू करायचं होतं आणि आपल्या मुलांना तिचं सगळं प्रेम द्यायचं होतं. आता ती प्रौढ झाली होती. तिला कुटुंब होतं आणि तिला जपायला तिचा हक्काचा माणूस होता. मिहीरने काय केलं पण? तो बाहेर गेला आणि तिच्या तोंडावर त्याने दार बंद केलं तेव्हा सायलीला समजलं की ती अजूनही तीच जुनी असहाय्य अनाथ होती. ती जगात एकटी होती. तिने ज्या आयुष्याची अपेक्षा केली होती तो फक्त एक भ्रम होता. सायली जमिनीवर बसली आणि निराशेत बुडाली. आयुष्य तिच्यावर इतका अन्याय का करत होतं? रुग्णालयाच्या कॉरिडॉरमध्ये, तू इतका क्रूर कसा होऊ शकतोस? तुला माहीत नाही का ती चांगल्या अवस्थेत नाही? आदित्याने आपल्या काळ्या शर्टची वरची बटणं उघडत मिहीरला प्रश्न विचारला. मिहीरचे डोळे गडद झाले, पण तो काहीच बोलला नाही. खिडकीला टेकून आदित्यने एक हात खिशात ठेवला आणि हसत म्हणाला, मिहीर, तू सध्या विचित्र वागतोस. जर मला बरोबर आठवत असेल तर तू सायलीशी फक्त तुझ्या गंभीर आजारी आजोबांना आनंदी ठेवण्यासाठी लग्न केलं होतंस. आता ते बरे झाले आहेत आणि लावण्या आजारी आहे. तुला वाटत नाही का की आता सायलीशी घटस्फोट घेण्याची वेळ आली आहे? आदित्यने उत्तराची वाट पाहिली,
पण त्याला फक्त विचारमग्न नजर मिळाली. म्हणून त्याने मुद्दाम पुढे म्हटलं, मैत्रीपूर्ण सल्ला देतो तुला की मूर्खपणा करू नकोस. सायली तुझ्या लायकीची नाही. तिला लवकरच काडीमोड देऊन टाक. आदित्य शिकरे. मिहीरचा आवाज बर्फासारखा थंड होता आणि त्याचे डोळे थंडगार होते. ती माझी पत्नी आहे, जिच्याबद्दल तू बोलतोयस. मिहीर गरजला. मग काय? आदित्यने उपहासाने खांदे उडवत म्हटले. मी तुला आठवण करून द्यायची का की तुझं आयुष्य लावण्यामुळे वाचलं आहे. जर तू सायलीपासून घटस्फोट घेतला नाहीस तर लावण्याचे ऋण तू कसे फेडणार आहेस?